विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। थंबनेल मधल्या विषयावरच आपल्याला बोलायचं आहे। अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि बऱ्याच मुलांचा सध्या तोच प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे। पण त्याच्या अगोदर मी काय बोलतो नीट लक्ष द्या की सर्वप्रथम मी फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सरांचे मनापासून अभिनंदन करतोय, कारण सरांचे कालच 100K म्हणजे 1,00,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि एक फार मोठी अचीवमेंट आहे, लक्षात घ्या। ॲक्च्युअली याच्या मागे त्यांचं एक सातत्य आहे। तुम्ही बघितलं का, सरांनी कधीही एक दिवसही रेस्ट घेतली नाहीये, रेग्युलर व्हिडिओ अपलोड केलेत। एखादी न्यूज जशी येईल तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय। ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला मदत केलेली आहे, यश मिळतंय आणि ह्याच्या पुढचाही खूप मोठा पल्ला सरांना गाठायचा आहे। या 1000K म्हणजे 1,00,000चे 1,000,000 कधी होतील हे पण नाही कळणार। त्याचबरोबर तुमचे मला आता आभार मानायचे आहेत, कारण जगदाळ सरांचे पण काल 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले। खूप खुश होती, थोडीशी उशिरा का होईना त्यांना त्यांच्या बर्थडेची गिफ्ट मिळाली, कारण 21 तारखेला सरांचा बर्थडे होता। ठीक आहे, थोडंसं उशिरा गिफ्ट मिळाली, पण 10,000 ते पण खूप खुश होते। आणि आणखीन महत्त्वाचं की साळुंके सर पण अतिशय खुश होते, कारण एका दिवसात त्यांचे ऑलमोस्ट आय थिंक 1,000 सबस्क्रायबर वाढले ते 2-3 दिवसात आणि त्यांचे पण 3,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत। आता साळुंके सर ज्यांना माहीत नाही आहेत, आता जगदाळे सर फेमस आहेत, त्यांना सगळ्यांना ऑलमोस्ट आपल्या सबस्क्रायबरना माहीत आहे। पण साळुंके सर सह्याद्री इंग्लिश ट्यूटर असा आपला चॅनल आहे आणि इंग्लिशच्या डेली स्टडीसाठी ते चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचंच आहे, लक्षात घ्या। ओके, ठीक आहे। मग पुन्हा एकदा सरांचे पण अभिनंदन करतोय आणि तुमचे आभार मानतो। सबस्क्राईब तुम्ही करताय, शेअर करताय याच्याबद्दल। आता विद्यार्थी मित्रांनो, मेन विषयावर बोलूया आपण की मला असे व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत, ठीक आहे, की घरी माझा सगळा अभ्यास छान असतो, सगळं मला आठवतं, पण एक्झाम मध्ये गेलं की मला काही आठवत नाही, मी ब्लँक होतो। मी काय होतो? ब्लँक। का होतंय असं सर, की काय करता येईल असं मला मुलं विचारतात। मी तुम्हाला 2 गोष्टी सांगतो, फळ्यावर मी लिहिले ते बघा, लक्षात घ्या की भीतीपोटी ब्रह्मराक्षस म्हणी आहेत मराठीतल्या। आता तुम्हाला गंमत सांगू का, कॉन्व्हेंटची मुलं आहेत ना बाळांनो, त्यांचं मराठी खूपच कच्चं असतं बरं का, सगळ्यांचं नाही हा, पण बरं आहे की मुलांचं। मग असं काय असलं की त्यांना समजत नाही, लक्षात घ्या काय मी एक्सप्लेन म्हणजे ऑफलाईन क्लासमध्ये ती गंमतच असते, लक्षात घ्या। टिपिकल शब्द आहेत ना, ते कॉन्व्हेंटच्या मुलांना कळतच नाही आहेत, लक्षात घ्या। मी तुम्हाला एक गंमत सांगू का, बघा मॅडम पुण्यावरनं मुलं आलेत बरं का, ऑफलाईन क्लाससाठी तिथं रिपीट करण्यासाठी। आता पुण्यातली मुलं म्हणजे पुणेरी भाषा तुम्हाला माहितीच आहे बरं का। मग मी विचारलं एका पुण्यातल्या मुलाला की बघ हा मुलगा तंगेखोर आहे, मग ह्याला आणखीन कुठले शब्द सांगशील? मग तो म्हणा सर तो आगाव आहे, वात्रट आहे, म्हणजे एकदम शुद्ध शब्द। मग साताऱ्यातल्या मुलाला एखादं उभा केलं, मी त्याला म्हटलं हा मुलगा आगाव आहे, आगावासाठी कुठला शब्द? तर म्हटलं वांड। आता वांड शब्द ऐकला की तो पुण्यातला मुलगा बघायला लागला हा कुठला शब्द आहे, म्हणजे कळालं का? मी तुम्हाला सांगू का, आपली महाराष्ट्राचं तेवढं एक आहे की भाषा दर 50 किलोमीटरला भाषा बदलते। साताऱ्याची वेगळी, कोल्हापूरची वेगळी, पुण्याची वेगळी, इचलकरंजी सांगलीची पुन्हा वेगळी, सोलापूरची वेगळीच। बरं मुद्द्याकडे येऊया पहिल्यांदा, नाहीतर मी अशीच बडबड करत राहीन। आता भीतीपोटी ब्रह्मराक्षस म्हणजे काय, की तुम्ही ही भीती स्वतः निर्माण केली की एक्झाम मध्ये मी ब्लँक होतोय, हे पहिल्या मनातून काढून टाकलं पाहिजे। काय नाही, प्रॉपर जर प्रॅक्टिस केली तर मग का ब्लँक होणार? एखादा क्वेश्चन मी जर केलाय परफेक्ट तर कसा काय विसरेन? शक्य नाही आहे। त्यामुळं तुमच्या मनातील भीती पहिल्यांदा काढून टाका, हे लक्षात घ्या। आता होतं काय, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, लक्षात घ्या। बघा मी काल एक व्हिडिओ बघत होतो, ठीक आहे, त्यात ते सर मुलांना इन्स्ट्रक्शन देत होते बरं का। अरे इन्स्ट्रक्शन कमी, भीतीच जास्त दाखवत होते बरं का। म्हणजे त्यातलं एक वाक्य मी तुम्हाला सांगतो, त्या सरांनी एक वाक्य मला त्याच्यावर खरोखर मला खूप चौकशी करायची आहे। त्यांनी काय सांगितलं बघा, की पायची व्हॅल्यू 3.142 घेतली पाहिजे। बघा जर पायची व्हॅल्यू 3.14 जर तुम्ही लिहिली तर तुम्हाला मार्क्स दिले जाणार नाहीत, फक्त फॉर्म्युला चेक केला जाईल, त्याचा अर्धा मार्क दिला जाईल, पुढचे 3 मार्काचं न्यूमेरिकल असेल तर पुढचे 2.5 मार्क गेले। ओके, एक लक्षात घ्या, मला हे माहित नव्हतं, मी प्रामाणिकपणे सांगतोय बरं का, हा रूल आहे का बोर्डचा असं हे मला माहित नाहीये, पण अरे ग्रामीण भागातल्या मला आज कळालंय, ओके काल कळालं म्हणूया आपण, तर किती मुलांना माहित नाही। आता मला सांगा, मला त्या शिक्षकांना विचारायचं किंवा मी माझ्या बऱ्याचशा कॉलेजमधल्या मित्रांना विचारणार आहे बरं का। माझा प्रश्न आहे, जर मी 22/7 जर पायची व्हॅल्यू घेतली तर मला पण 0 मार्क का? मग काय चुकीचं आहे त्यात सांगा बघू। मग अशा काही गोष्टी आहेत, लक्षात घ्या। म्हणजे काय होतं की
असे काही ऐकलं की तुमच्या मनात अजून भीती निर्माण होते. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, काल एका शिक्षकांनी मुलांना काय हिंट दिले की MCQ सुरुवातीला अटेम्प्ट करूच नका, कारण MCQला सिंगल अटेम्प्ट आहे. म्हणजे बघा आता क्वेश्चन ए, पहिल्या क्वेश्चनचा आन्सर बी ऑप्शन करेक्ट आहे, मग मी इथं बी लिहिलं, ऑप्शन बी लिहिलं, ठीक आहे. नंतर मला लक्षात अरे ऑप्शन ए करेक्ट होता, पण जर मी बी कडून ए लिहिलं तर चेक करायचं नाही आहे, अशी सूचना आहेत बाळांनो. माझी एक रिक्वेस्ट आहे बोर्डला, हा मान्य आहे, मी हे ॲक्सेप्ट करायला तयार आहे, पण या सूचना कळू देत ना आम्हाला विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत पोहोचायचं आहे. बाळांनो तुम्ही काळजी करू नका, हे सगळे रूल्स नाही मी 2-3 दिवसात मी स्वतः बघणार आहे, आणि एक्झामला अजून वेळ आहे, तोपर्यंत मी सगळे ह्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ तयार करेन बरं का. मग कुठलीच भीती मनात ठेवायची नाही इथून पुढं. आता दुसऱ्या म्हणीकडे जाऊया आपण, प्रयत्नांती परमेश्वर म्हणजे काय की बघा लक्षात घ्या, परमेश्वर म्हणजे देव म्हणतो आपण, बरोबर आहे. कुणाला दिसलाय का देव आतापर्यंत? आता ह्या एक विषयावर बोलतो बरं का. मला काल एका माझा चांगला सबस्क्रायबर आहे बरं का, लक्षात घ्या. तो मला काय म्हणला माहिती आहे का, सर तुम्ही असे जय श्रीराम वगैरे लिहू नका, तुम्ही शिक्षक आहे, तुम्हाला ते शोभत नाही, तुम्ही काहीच लिहू नका, ओके, मग तुमचे सबस्क्रायबर वाढतील. मला बरेच म्हणतात की सर तुम्ही हिंदीत बोला, मग तुमचे सबस्क्रायबर वाढतील. अरे हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगू का, हे असं लिहिलं म्हणून मी एकदमच कट्टर धार्मिक बनलो असं काही नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाची श्रद्धा असते ना, लक्षात घ्या. म्हणजे मला म्हणायचं आहे काय बघा, की परमेश्वर म्हणजे अक्षरशः देवाकडे जाऊ नका, म्हणीचा अर्थ असा आहे. काय अर्थ आहे? आणि बघा मी खुश आहे, सबस्क्रायबर वाढत आहेत बरं का बाळांनो, खूप वाढत आहेत सबस्क्रायबर, ऑलमोस्ट म्हणजे दिवसाला 300-400 सबस्क्रायबर वाढतात, आणि हे खूप खूप आहे माझ्यासाठी. बरं म्हणीकडे परत जाऊया. प्रयत्नाती परमेश्वर म्हणजे काय, तुम्ही कष्ट घ्या, प्रामाणिकपणे प्रयत्न करा, यश मिळणारच आहे, यश मिळणारच आहे, काही ब्लँक वगैरे होणार नाही आहे. आपण मला एक एक्झाम्पल्स पण घ्यायचे बरं का तुम्हाला. आता मी तुम्हाला सांगतो की टिपिकल एखादी आपण रिॲक्शन बघूया आपण, ठीक आहे. रिॲक्शन्स तुम्हाला अवघड वाटतात ना, आपण एखादी रिॲक्शन बघूया आपण, किंवा कुठलीही रिॲक्शनच बघूया आपण. की जर मी आता मला काय करायचं आहे बघा, अमोनिया डेरिव्हेटिव्ह मला घ्यायचे आहेत, अमोनिया डेरिव्हेटिव्ह, त्याच्यावर मी सेपरेटली व्हिडिओ तयार करेन बरं का. आता अमोनिया डेरिव्हेटिव्हची रिॲक्शन मला या फंक्शनल ग्रुप बरोबर करायची, आणि हा फंक्शनल ग्रुप मला अल्डिहाइड आणि कीटोन मधला हवा आहे, ओके. जर मी इथं H लिहिलं तर ते अल्डिहाइड होईल CHO, इथं दोन्ही अल्किल ग्रुप असतील तर ते कीटोन होईल, बरोबर आहे. आता मला ह्या रिॲक्शन्स परफेक्ट करायचे आहेत बरं का, मला ब्लँक वगैरे व्हायचं नाहीये. एक्झाममध्ये ह्यातला क्वेश्चन आला तर मला सोडवायला जमला पाहिजे, आणि एकदा दोनदा नाही, बऱ्याच वेळा 3-3 मार्काला क्वेश्चन आलेत. पण अमोनिया डेरिव्हेटिव्ह कुठले आहेत मी एक्सप्लेन करतो. तर अमोनिया म्हणजे काय सांगा, NH3. म्हणजे मला म्हणायचं आहे काय बघा, की जर मला ब्लँक व्हायचं नसेल, एक्झाममध्ये सगळं आठवायचं असेल, तर मला प्रॉपर प्रयत्न केले पाहिजेत, कष्ट घेतले पाहिजेत, ह्या रिॲक्शन सगळ्या सोडवल्या पाहिजेत, लिहिल्या पाहिजेत, एकदा नाही 2-3 वेळा रिवाइज केलं पाहिजे, मग लक्षात राहणार आहे. तुम्ही एकदाच वाचल्यावर काय असं लक्षात राहील बघू सांगा. माझ्या पण लक्षात राहणार नाही, तुमच्या काय राहणार. म्हणजे असं म्हणत नाही बरं का, तुमच्याकडं काही विद्यार्थी खूप हुशार असतात, मी दरवर्षी अनुभव घेतो. दरवर्षी ना माझ्यापेक्षाही ब्रिलियंट असणारी बरीचशी मुलं क्लासमध्ये असतात बरं का, विनम्र पण असतात, खूप चांगले. ठीक आहे, जाऊ द्या. अमोनिया डेरिव्हेटिव्ह मी तुम्हाला सांगतो, यातल्या एका हायड्रोजनला एक ग्रुप कुठला तरी सबस्टिट्यूट करेल, ओके. मग झालं काय बघा, मी पहिला अमोनिया डेरिव्हेटिव्ह लिहिताना काय लिहितोय बघा, H2N म्हणजे हा NH2 ग्रुप, आणि इथं लिहितोय OH. मग हे काय आहे, हायड्रॉक्झिल अमाइन. मग मी मुलांना कसं सांगतो, लिहिताना आपण त्याचं नाव काय हायड्रॉक्झिल अमाइन, पण लिहिताना NH2 अगोदर लिहा आणि OH नंतर. म्हणजे म्हणताना आपण हायड्रॉक्झिल अमाइन म्हणतोय, पण रिॲक्शनमध्ये तुम्ही असं लिहा. आता होणार काय, जेव्हा याची रिॲक्शन होणार, समजून घेण्याचा प्रयत्न करा, तेव्हा H2O सेपरेट होणार, आणि हा N आणि OH ग्रुप आहे तसा इथं अटॅच होणार आहे, डबल बॉन्ड रिटेन होणार आहे. म्हणजे मला जो प्रॉडक्ट मिळणार आहे तो असा, ओके. आता मी काय लक्षात ठेवलं की अमोनिया डेरिव्हेटिव्हच्या रिॲक्शन जेव्हा ह्या अल्डिहाइड किंवा कीटोनवर होतील, 100% रिॲक्शन्स अशाच होणार आहेत की H2Oच सेपरेट होणार आहे, H2O हा ग्रुप आहे तसा अटॅच होणार. तयार काय होणार आहे, ऑक्झाईन. बघा आता मी दुसरं अमोनिया डेरिव्हेटिव्ह घेतोय, लक्षात घ्या, आणि त्याचं नाव आहे हायड्राझाईन. काय होणार ते तुम्ही करायचं, लक्षात घ्या. काय होणार, हा H2O सेपरेट कंडेन्स होईल -H2O ला ॲरोवरती, आणि हा NH2 ग्रुप आहे तसा या कार्बनला इथं अटॅच होईल, डबल बॉन्ड तसंच राहणार. मग हे हायड्राझाईन आहे, त्याचा हायड्राझोन तयार होईल. आता परत मी कसं लक्षात ठेवतोय बघा, की मी आता परत अमोनिया डेरिव्हेटिव्ह घेतोय, पण इथं मी आता
C6H5 घेतोय, C6H5. आता C6H5 मी लिहित नाही, त्याच्याऐवजी मी तिथं बेन्झीन रिंग काढतो. ठीक आहे, मग काय आहे हे, काय होतं हायड्राझाईन. मग हे कोण आहे फिनिल हायड्राझाईन, फिनिल हायड्राझाईन. मग फिनिल हायड्राझाईनची याच्यावर रिएक्शन की परत तेच काय वेगळं होणार आहे H2O, आणि हा आहे तसा ग्रुप इथल्या. मग फिनिल हायड्राझोन तयार होईल, हायड्राझाईनचा हायड्राझोन तयार होतो, मग फिनिल हायड्राझाईनचं फिनिल हायड्राझोन तयार होईल. आता मी परत काय करतोय पुन्हा रिॲक्शन घेतोय, पण तुमच्या लक्षात आलं का H2N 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 इथं NH पुन्हा बेन्झीन रिंग मिली. आता इथं मी C6H5 लिहितोय बरं का, तुम्हाला समजावं म्हणून मी लिहिलं होतं मगाशी. आता मी तर बेन्झीन रिंग खाली काढले, म्हणजे तेच आहे फिनिल हायड्राझाईनच आहे, फक्त मी काय करतोय दुसऱ्या कार्बनला नायट्रो घेतोय आणि चौथ्याला नायट्रो. मग याचं नाव काय येणार 2,4 डायनायट्रो फिनिल हायड्राझाईन, 2,4 डायनायट्रो फिनिल हायड्राझाईन. मग याची रिएक्शन याच्यावर कशी होणार, हे सेपरेट होणार आणि काय तयार होणार 2,4 डायनायट्रो फिनिल हायड्राझोन. ओके, आता अजून एक रिएक्शन यातली उरली आहे कार्बाझाईड. पण कार्बाझाईड जरी असलं तरी मी H2N लिहिणारच आहे, N लिहिणारच आहे, लक्षात घ्या असणारच आहे NH, आणि त्याला पुढं मात्र CO आणि NH2. कार्बाझाईडचं कार्बाझोन होईल, पण वेगळं काय होणार आहे पुन्हा तेच H2O. आता मला सांगा, मग तुम्हाला हे परीक्षेत लक्षात ठेवायचं असेल ना, तर प्रयत्न म्हणजे प्रॅक्टिस करावी लागेल. मी सांगतो अमोनिया डेरिव्हेटिव्ह 5 आहेत. ओके, मग ते आठवण्याचा प्रयत्न करायचा. कुठले कुठले आहेत सांगा, हायड्रॉक्झिल अमाइन. पण मी काय सांगितलं NH2 मग OH लिहायचं, प्रत्येक रिॲक्शनमध्ये H2N लिहायचं, मग हायड्रॉक्झिल अमाइन. हायड्राझाईन मी लक्षात ठेवलं ना, त्याच्यावर मला अजून पुढचे दोन आठवणार आहेत. हायड्राझाईन झालं फिनिल हायड्राझाईन, ते झालं 2,4 डायनायट्रो फिनिल हायड्राझाईन, 4 झालेच की इथं. मग शेवटचं कोण आहे कार्बाझाईड, त्याचं कार्बाझोन. म्हणजे बाळांनो तुम्ही स्वतःचे शॉर्टकट्स तयार करा, स्वतः लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक्स तयार करा, दुसऱ्यावर डिपेंड राहू नका. ठीक आहे, कोण दुसऱ्याने सांगितलेले शॉर्टकट नोट्स याचा काही यूज नाही, तुम्ही स्वतः तयार करा, मग तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तुम्हाला प्रॅक्टिस. बरं, ही झालं एक केमिस्ट्रीच्या रिॲक्शनचा टाईप मी तुम्हाला सांगितला. रिॲक्शनची सिरीज तुम्हाला लवकरच मिळणार आहे, लक्षात घ्या. ओके, आणि ती एकदा झाले ना तुमचे सांगू का, मी गॅरंटी देतोय कुठलीही रिॲक्शन तुम्हाला जमणार, लक्षात घ्या. कारण मी सगळ्या रिॲक्शनच्या PYQ सॉल्व्ह करून घेणार आहे, सगळं परफेक्ट. कारण मला माहिती आहे सगळ्या, आणि मी आता सध्या काय करतो तुम्हाला माहिती आहे की मी माझ्या ऑनलाईन जो क्लास होता त्या क्लासवरचे सगळेच व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करतोय, जेणेकरून मला जाणीव झाले आता मुलांना गरज आहे, खूप खूप गरज आहे. यावेळेस तुम्हाला अशा लेक्चरची खूप गरज आहे. ओके, मोटिवेशनल पण म्हणूया आणि स्ट्रॅटेजी. आता स्ट्रॅटेजी म्हणून आठवलं आपल्याला डेली टार्गेट द्यायचं आहे. तुम्हाला सांगू का, काही जोक पण सांगतात मुलं. सध्या टार्गेट हा वर्ड खूप फेमस आहे बरं का, कारण बऱ्याच जणांना टार्गेट दिलेले असतात, काही ना एवढं गोळा करा तेवढे गोळा करा, बोलायला नको आपल्या. हां, शिक्षक म्हणून मी ते मान्य करतो, त्या गोष्टीकडे मला जायचं नाही आहे, किंवा मी कुठल्या एका विशिष्ट गटाचा नाही आहे, कुठल्या धर्माचा नाही आहे म्हणूया, कोणाचा. माझ्यासाठी सगळे विद्यार्थी सेम आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आजचं टार्गेट तुलनेत खूप इझी असणार आहे. फिजिक्सचा तुम्हाला मी मॅग्नेटिक मटेरियल हा टॉपिक देतोय, 10 मिनिटात होऊ शकतो. पण माझी इच्छा काय, क्वेश्चन बँक. कालचं क्विल ॲप तुम्ही डाउनलोड केलं असेलच, लक्षात घ्या, त्यातली क्वेश्चन बँक सगळी सॉल्व्ह करा. का रिस्क घ्यायची सांगा, 4 मार्काचा टॉपिक असेल, 80% रिड्यूस केलं त्याला, मग पैकीचे पैकी मार्क मिळवायचे आहेत. मग MCQs असू दे, न्यूमेरिकल, क्वेश्चन बँकमधले सॉल्व्ह करायचे आणि एक्झरसाइजमधले. हां, आता मॅथ्सचं पहिला बोलतो मी. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आजच जगदाळे सर 3 व्हिडिओ अपलोड करणार आहेत तुम्हाला ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनवरती. जसा व्हिडिओ अपलोड होईल तसा बघा. ओके, आणि एक एक पॉईंट क्लिअर करा, म्हणजे तुमचा टॉपिक होईल. तोपर्यंत तुम्ही पॉलिमर, तो पण तुम्हाला दुपारी 12-1 पर्यंत तो व्हिडिओ मिळेल. ओके, पॉलिमरचा काल पण मी एक अपलोड केलेला होता, लक्षात घ्या. मग पॉलिमर पण संपवायला काही वेळ लागणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळं आजची स्ट्रॅटेजी लवकरात लवकर कंप्लीट करा. बाळांनो एक सांगतो, बरेचसे मेसेज तुम्ही बघत असता कॉमेंटमध्ये की एस्टरडेज टार्गेट टुडे कम्प्लिटेड, असं एक मेसेज होता, लक्षात घ्या. मी खुश झालो, कंप्लीट तरी केलं ना, केलंच पाहिजे, लक्षात घ्या. आणि समजा तुमचे प्रिलिम्स सुरू असतील तर ओके, तर हे करू नका. ओके, हे परत करता येईल, पण प्रिलिमला जो सब्जेक्ट असेल त्याचे 3 नाही, तुमचे 4-4, 5-5, 6-6 टॉपिक व्हायला पाहिजे. ओके, ते पण अतिशय जास्त जागरण करू नका, तब्येत सांभाळा. ओके, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला बोललो तसं की कोविड पॉझिटिव्ह मुलं आहेत, इवन माझ्या ऑफलाईन क्लासमधली मुलं पण होती पॉझिटिव्ह. ओके, लक्षणं काही नव्हती, म्हणजे जो मुलगा पॉझिटिव्ह त्याशी बोललो तो म्हणला सर काहीही लक्षणं जास्त नव्हती, थोडा ताप एकदा आला होता पण लगेच तो बरा झाला, पण रिस्ट्रिक्शन्स येत आहेत. आपण
मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग याचं बऱ्यापैकी जमेल तेवढं तरी पालन करा. ओके, कारण का माहिती आहे का की जर पॉझिटिव्ह पेशंट असेल, भलेही त्याला कुठली लक्षणं नसू देत, ओके, तर ते होम क्वारंटाईन वगैरे व्हायला लागतंय, मग त्यावेळेस 15-15 दिवस घरी बसणं परवडणार नाही, लक्षात घ्या. ठीक आहे मित्रांनो, मग डेली टार्गेट कंप्लीट करा. व्हिडिओमध्ये काही गोष्टी मॅडम चुकीच्या तुम्हाला वाटल्या असतील तर जास्त मनावर घेऊ नका, लक्षात घ्या. ओके, आणि सतत आनंदी राहा, मेडिटेशन करा, मन शांत ठेवा, मनातील भीती काढून टाका. मला सगळं जमणार आहे, मी ब्लँक होतच नाही, मला सगळं आठवतं. ऊर्जा देऊ नका चुकीची, बघा, म्हणजे क्रिएट करू नका तुम्ही की हा मला आठवतच नाही, असा इथून पुढे विचार करायचा. मी हे क्वेश्चन्स केलेत, हे मला जमत आहेत, हे आले तर मी लिहिणारच. ठीक आहे, ओके, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.